तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरणाचे प्रश्न बघणार आहे. कशाचे? मराठी व्याकरणाचे प्रश्न. व्हिडिओ एकदम आपला IMP असणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो आपल्याला व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघायचा आहे. आपल्याला बघा एकूण 3 सेकंदाचा वेळ मिळणार आहे प्रत्येक प्रश्नामध्ये आणि आपला स्कोर 30 पैकी 30 आलाच पाहिजे, आउट ऑफ स्कोर. कारण बघा आपला मराठी विषय आपली मातृभाषा आहे, एक सुद्धा मार्क इकडचा तिकडा नाही झाला पाहिजे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. पुढील वाक्यामधील आपल्याला क्रियापद ओळखायचं आहे. अवघड झाले आता सगळे. अवघड झाले आता सगळे यामधलं आपल्याला क्रियापद ओळखायचं आहे. चला पटकन आन्सर द्यायचं, आपल्याला 3 सेकंद मिळतील. राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक बी, झाले. झालेची क्रिया झाली म्हणून काय आपलं झाले क्रियापद आहे. लक्षात ठेवा, वाक्यातील क्रिया करणारा शब्द म्हणजे काय क्रियापद असतो आणि यामुळे काय क्रिया पूर्ण झालेली, त्यामुळे आपलं काय झाले. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणतेही विशेष नाम खालीलपैकी काय असतं? खालीलपैकी काय असतं? कोणतेही विशेष नाम काय असतं? आपल्यासमोर ऑप्शन आहेत. तर कोणतं पण विशेष नाम असलं तर ते काय असतं? एकवचनी असतं. ऑप्शन क्रमांक सी, एकवचनी. तर बघा याला काय म्हणतात? ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा किंवा प्राण्याचा, वस्तूचा बोध होतो, त्याला काय म्हणतो आपण? विशेष नाम म्हणतो. काय म्हणतो? विशेष नाम. तर विशेष नाम काय काय आहेत? एखाद्या व्यक्तीचं नाव रामा, हरी, आशा हे काय बघा व्यक्तींचे विशेष नाम आहेत. 3 नंबरचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर बघा, कुंकू या शब्दाच्या सामान्य रूपाचा योग्य पर्याय निवडायचा आपल्याला. कुंकू या शब्दाच्या सामान्य रूपाचा योग्य पर्याय निवडायचा आहे. तर बघा आपल्याला प्रश्न पाठच असला पाहिजे. सामान्य रूप, तर बघा कुंकवा. कुंकू या शब्दाचं काय होईल? कुंकवा होईल. लक्षात ठेवा, कुंकवा. आलं लक्षात? पुढचा प्रश्न बघा, सर्वनामाचे मुख्य प्रकार किती आहेत? सर्वनाम आहेत ना, सर्वनाम याचे मुख्य प्रकार किती आहेत? पाठच करून ठेवायचं आपल्याला. सर्वनामाचे मुख्य प्रकार किती आहेत? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी, एकूण 6 प्रकार आहेत. किती? मुख्य 6 प्रकार आहेत. कोणते कोणते आहेत बघा? पहिले आहे बघा पुरुषवाचक सर्वनाम. कोणतं आहे? पुरुषवाचक. दुसरं आहे बघा दर्शक सर्वनाम. कोणतं? दर्शक सर्वनाम. तिसरं आहे बघा संबंधी. कोणते? संबंधी. संबंधी, संबंधी सर्वनाम. त्याच्यानंतर आहे बघा चौथं प्रश्नार्थक. तर मित्रांनो तुम्ही नोट्स काढून घ्या लिहता लिहता, जेणेकरून बघा आपण कायमस्वरूपी लक्षात ठेवू शकू. चौथं आहे प्रश्नार्थक. कोणतं आहे? प्रश्नार्थक सर्वनाम. 5वं कोणतं आहे बघा? 5वं आहे सामान्य. कोणतं? सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम आहे. आणि 6वं कोणतं आहे बघा? आत्मवाचक सर्वनाम. कोणता? आत्मा. आपला आत्मा नाही, सर्वनामामधला आत्मा. 5वा प्रश्न काय? धातू साधित विशेषण कोणतं असतं? काय प्रश्न आहे? धातू साधित. कोणता साधित? धातू साधित. तर यामधलं आपल्याला धातू साधित विशेषण ओळखायचं आपल्याला. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक आहे पडकी माडी. हे काय आपलं धातू साधित विशेषण आहे. तर मित्रांनो आपल्या सर्वांना माहिती आहे अनअकॅडमी बद्दल. अनअकॅडमी हा भारतामधील सर्वात मोठा टॉप एज्युकेशनल प्लॅटफॉर्म बनलेला आहे आणि हे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी बघा तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जाऊन अनअकॅडमी सर्च करून, अनअकॅडमी लर्निंग ॲप सर्च करून काय करायचं आपल्याला? डाउनलोड करायचं आहे. आणि बघा तुम्ही कोणता पण कोर्स घेतला त्या ठिकाणी म्हणून क्लास लावले तर 10% सूटसाठी आपला तुम्ही रेफरल कोड तुम्ही यूज करू शकता. रेफरल कोड काय आपला? SMB 2020. SMB 2020 हा आपला रेफरल कोड आहे. अनअकॅडमी आपल्यासाठी धूर्ता अभ्यासा बॅच फॉर MHT CET 2021 साठी घेऊन आलेली. यामध्ये बघा आपल्याला आपला ग्रुप कोणता पण असेल, PCMB असेल, त्याचबरोबर PCB असेल, कोणता पण ग्रुपसाठी बॅच अवेलेबल आहे. पूर्णपणे फायदा करून घेण्यासाठी बघा मित्रांनो लगेच लगेच तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता, लगेच याचा फायदा घेऊ शकता. सर्वांना फायदा होणार आहे आणि सगळी माहिती आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली. तर मित्रांनो आपले कोणी जर मित्र MHT CET ची तयारी करत असतील तर त्यांना हा नक्कीच व्हिडिओ शेअर करा, त्यांना 100% फायदा होणार आहे. सगळी माहिती आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली. आणि मित्रांनो अनअकॅडमीवरून आपण कोणतं पण सबस्क्रिप्शन घेतलं तर तुम्ही आपला रेफरल कोड यूज करून सबस्क्रिप्शन घेऊ शकता. आपल्याला त्यावरती 10% डिस्काउंट मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो लगेच लगेच तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे बघा, अजून सुद्धा आपण अनअकॅडमीचं लर्निंग ॲप्लिकेशन डाउनलोड नसेल केलं तर डाउनलोड करून घ्या. कारण की बघा या ठिकाणी आपल्याला टॉप एज्युकेटर्सकडून कोणत्या पण विषयाची तुम्ही तयारी करत असाल तर आपल्याला त्या ठिकाणी फायदा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो लगेच लगेच तुम्ही डाउनलोड करा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण सगळ्या लिंक टाकलेली, त्यावर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला आता आपला व्हिडिओ स्टार्ट करूयात. 6 नंबरचा प्रश्न आहे आपला, खालीलपैकी सामर्थ्यदर्शक क्रियापद ओळखायचे. खालीलपैकी सामर्थ्यदर्शक क्रियापद ओळखायचं आपल्याला. राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक ए, पळवते. हे काय बघा सामर्थ्यदर्शक क्रियापद आहे, पळवते. लक्षात ठेवा, जे साधित धातुकार त्याला ती क्रिया करण्याची शक्यता किंवा सामर्थ्य आहे असं दाखवतात त्यांना आपण काय म्हणतो? सामर्थ्यदर्शक क्रियापद म्हणतो. उदाहरणार्थ करवते, पळवते हे काय बघा सामर्थ्यदर्शक क्रियापद आहेत. 7 नंबरचा प्रश्न आहे बघा, शब्दयोगी अव्यय ओळखायचे.
माझ्या शाळेपुढे मैदान आहे. यामधलं आपल्याला काय ओळखायचं आहे? शब्दयोगी अव्यय ओळखायचं आहे. चला पटकन ओळखायचं आपल्याला. सर्वांनी बरोबर चॉईस केला असेल आता. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी पुढे. काय आहे? पुढे. 8 नंबरचा प्रश्न आहे आपला. नागपुरी या शब्दाचं विशेषण ओळखायचं आहे. जे काही नागपुरी हे शब्द यामधलं आपल्याला विशेषण ओळखायचं आहे. तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक आहे नामसाधित विशेषण. कोणतं आहे? नामसाधित विशेषण. हे काय बघा नागपूर या शब्दाचं विशेषण आहे. 9 नंबरचा प्रश्न काय आपला. आम्ही देशाचे शूर शिपाई आहोत या वाक्यातील विशेषण ओळखायचं. आम्ही देशाचे शूर शिपाई आहोत. आम्ही देशाचे शूर शिपाई आहोत या वाक्यामधील विशेषण ओळखायचं आहे. चला पटकन आन्सर द्यायचं आपल्याला. 3 सेकंद मिळतील. सर्वांनी बरोबर चॉईस केलं. ऑप्शन क्रमांक आहे शूर. काय आहे? शूर. 10 नंबरचा प्रश्न आहे आपला. क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा. तर यामध्ये आपल्याला कोणत्या क्रियापदाचा प्रकार आहे तो ओळखायचा आहे. राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक ए आज्ञार्थ. यामध्ये कोणता? आज्ञार्थ. ज्या क्रियापदाद्वारे आज्ञा केली जाते त्यांना आपण काय म्हणतो? आज्ञार्थ क्रियापद म्हणतो. काय म्हणतो? आज्ञार्थ क्रियापद. 11 नंबरचा प्रश्न आहे आपला. प्रत्यक्षात असणाऱ्या अथवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर्मांना जी काही नावे दिलेली असतात त्यांना व्याकरणामध्ये काय म्हणतात? प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर्मांना जी काही नावे दिलेली असतात त्यांना व्याकरणामध्ये काय म्हणतात? राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक सी नामे म्हणतात. 13 नंबरचा प्रश्न आहे. गांभीर्य, माधुर्य, शौर्य, धैर्य आणि चातुर्य हे कोणत्या प्रकारचे नाव आहेत? गांभीर्य, माधुर्य, शौर्य, धैर्य, चातुर्य हे कोणत्या प्रकारचे नावं आहेत? राईट आन्सर बघा हे ऑप्शन क्रमांक सी भाववाचक नाव आहेत. कोणते? भाववाचक नावं. भाववाचक नामं म्हणजे काय? ज्या नामाने प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेला गुणधर्म किंवा भाव यांचा बोध होतो त्याला काय म्हणतो आपण? भाववाचक नाव असं म्हणतो. 14 नंबरचा प्रश्न आहे आपला. देवा तू मला आशीर्वाद दे या वाक्यामधील तू शब्द काय आहे? देवा तू मला आशीर्वाद दे या वाक्यामधील तू हा शब्द काय आहे? तू विचारला आपल्याला. तू. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी सर्वनामे. काय आहे? सर्वनाम. नामाबद्दल वापरलेल्या शब्दाला आपण काय म्हणतो? सर्वनाम असं म्हटलं जातं. इयत्ता 9वी किंवा 9वी इयत्ता यामधील 9वी हा शब्द कोणते विशेषण आहे? 9वी हा शब्द कोणते विशेषण आहे? राईट आन्सर आहे बघा हे काय? क्रमवाचक संख्या विशेषण आहे. कोणतं आहे? क्रमवाचक संख्या विशेषण. तर याचा व्याख्या काय होईल? जी विशेषणे वस्तूचा क्रम दाखवतात अशा विशेषणांना आपण काय म्हणतो? क्रमवाचक संख्या विशेषण म्हणतो. राम सावकाश धावतो या वाक्यामधील सावकाश हा शब्द कोणते क्रियाविशेषण आहे? राम सावकाश धावतो या वाक्यातील सावकाश हा शब्द कोणते क्रियाविशेषण आहे? चला पटकन आन्सर चॉईस करायचं आपल्याला. राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक डी काय? रीतिवाचक आहे. 17 नंबरचा प्रश्न काय? मागे, पुढे, मध्ये, समोर, जवळ ही कोणती शब्दयोगी अव्यय आहेत? कोणती ती बघा. राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक आहे स्थलवाचक. कोणती आहेत? स्थलवाचक आहे ती. स्थलवाचक. चला पुढचा प्रश्न आहे बघा. आभाळामध्ये गडगडाट झाला आणि जोरात पाऊस सुरू झाला या वाक्यामधील उभयनिवी अव्यय ओळखा. आभाळामध्ये गडगडाट झाला आणि जोरात पाऊस सुरू झाला या वाक्यामधील उभयनिवी अव्यय ओळखा. राईट आन्सर बघा याचं ऑप्शन क्रमांक सी समुच्चय बोधक. कोणते? समुच्चय बोधक. 19 नंबरचा प्रश्न काय बघा. वा वा खूपच सुंदर शहर आहे या वाक्यामधील केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार कोणता आहे? वा वा खूपच सुंदर शहर आहे या वाक्यातील केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखायचा आपल्याला. राईट आन्सर यामध्ये कोणते? हर्षदर्शकी. ज्या केवल प्रयोगी अव्ययाद्वारे उत्साह दर्शवला जातो त्याला हर्षदर्शक केवल प्रयोगी अव्यय असं म्हणतात. 20 नंबरचा प्रश्न आहे बघा. तानाजी शूरपणे लढाई करतो वाक्यामधील कर्ता शोधण्यासाठी क्रियापदाचा मूळ धातू काय आहे? राईट आन्सर बघा याचं ऑप्शन क्रमांक ए लढ हे काय बघा मूळ धातू आहे. 21 नंबरचा प्रश्न आहे. वाक्याचा क्रियापदाच्या रूपावरील विधी म्हणजे कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा या गोष्टीचा बोध होत असेल तर ते कोणते वाक्य म्हणतात? त्याला कोणतं वाक्य म्हणतात? राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक ए विद्यार्थ. काय म्हणतात त्याला? विद्यार्थ हे वाक्य असं म्हणतात. 22 नंबरचा प्रश्न आहे आपला. काळाचे मुख्य प्रकार किती आहेत? काळाचे मुख्य प्रकार किती आहेत? तर काळाचे मुख्य प्रकार किती? एकूण 3 आहेत. कोणते? 3 आहेत. वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ.
खालील पर्यायातील विशेषण ओळखायचं. आता एकदम सोपा प्रश्न आहे. विशेषण ओळखायचं, पटकन ओळखा. सर्वांनी बरोबर चॉईस केलं. ऑप्शन क्रमांक सी. हे काय पांढरा विशेषण आहे. नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा विकारी शब्द म्हणजे काय विशेषण होय. 24 नंबरचा प्रश्न काय आहे? जो विकारी शब्द नामाची व्याप्ती मर्यादित करतो त्याला काय म्हणतात? जो विकारी शब्द नामाची व्याप्ती मर्यादित करतो त्याला काय म्हटलं जातं? राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक सी. विशेषण असं म्हटलं जातं. त्याला काय म्हणतात? विशेषण. 25 नंबरचा प्रश्न आहे. खालीलपैकी लिंगानुसार बदलणारे सर्वनाम कोणतं आहे? खालीलपैकी लिंगानुसार बदलणारं सर्वनाम कोणतं आहे? राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी. हा हे काय बघा लिंगानुसार बदलणारा सर्वनाम आहे. पोरगी आली तर ही होईल. 26 नंबरचा प्रश्न आहे बघा. खालीलपैकी वेगळी जोडी ओळखायची. खालीलपैकी वेगळी जोडी ओळखायची. चला पटकन आन्सर द्यायचं आहे. राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक आहे सासू सून. ही काय वेगळी जोडी. 27 नंबरचा प्रश्न आहे बघा. ज्याला कर नाही त्याला डर कशाला? अधोरेखित सर्वनामाचा प्रकार सांगा. ज्याला कर नाही त्याला डर कशाला? अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आपल्याला. राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक बी. संबंधित सर्वनाम. काय? संबंधित सर्वनाम. 28 नंबरचा प्रश्न आहे. खालीलपैकी गुणविशेषणाचा शब्द कोणता? खालीलपैकी गुणविशेषणाचा शब्द कोणता आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी. आंबट. हे काय बघा गुणविशेषण आहे. गड आला पण सिंह गेला हे कशाचं उपवाक्य आहे? गड आला पण सिंह गेला हे कशाचं उपवाक्य आहे? तर हे कशाचं आहे बघा न्यूनत्व बोधक. हे कशाचं? न्यूनत्व बोधक. खालीलपैकी कोणते वाक्य केवळ वाक्य नाही? याचं उत्तर बघा खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि 30 पैकी किती प्रश्न बरोबर आले नक्कीच टाईप करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा आहे.